नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, देशपांडे अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत। आज आपण बॉम्बे हायकोर्ट भरतीमधील क्लर्क या पदाची टायपिंग टेस्ट कधी होईल याबाबत सविस्तर चर्चा करणार आहोत आणि ती एक संभाव्य तारीख असेल विद्यार्थी मित्रांनो। परंतु त्या अगोदर जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राइब करायला विसरू नका व बाजूला दिसत असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील। चला तर मग काही वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला। आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर देशपांडे अकॅडमी या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सअपवर हाय। मित्रांनो, जर आपण तलाठी भरतीसाठी प्रिपरेशन करत असाल तर आपणास अतिशय उपयुक्त अशा नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहे। याच नोट्सचा अभ्यास करून मी मागील भरतीत 174.60 मार्क घेतलेले आहेत। यात आपणास 8 विषयाच्या नोट्स आणि तलाठी भरतीच्या 57 शिफ्टच्या प्रश्नपत्रिका फ्री मिळणार आहेत। मित्रांनो, टोटल 3100 पेजेस आहेत आणि त्याची किंमत आपण ठेवलेली आहे फक्त 500 रुपये। विद्यार्थी मित्रांनो, जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही एवढ्याच मटेरियलसाठी मार्केटमध्ये गेलात तर तुम्हाला 2,500 ते 3,000 पर्यंत खर्च येईल। विद्यार्थी मित्रांनो, नोटच्या डेमोसाठी तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता। 7822815937 या नंबरवर हाय करून डेमो लिहा। मित्रांनो, टायपिंग टेस्ट कधी होईल याची संभाव्य तारीख जाणून घेण्यापूर्वी आपण मागील न्यायालयीन भरतीचा आढावा घेऊयात। बघा मित्रांनो, मागील वर्षी जी काही नागपूर खंडपीठाची न्यायालयीन भरती झाली होती त्या भरतीचा आपण प्रवास बघूयात, त्यानुसारच आपल्याला ही संभाव्य तारीख सांगता येईल। मित्रांनो, त्यांची 10 ऑगस्ट 2025 रोजी लेखी परीक्षा पार पडली। त्यानंतर 12 ऑगस्टला पहिली उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आली। त्यानंतर पुढे 26 ऑगस्टला सुधारित म्हणजे सेकंड आन्सर की प्रसिद्ध करण्यात आली आणि सर्वात शेवटी 18 सप्टेंबरला टंकलेखन चाचणीसाठी पात्र उमेदवारांची निवड यादी प्रसिद्ध करण्यात आली। तर मित्रांनो, असा होता त्या भरतीचा प्रवास। यानुसार आपल्याला कळेल की लेखी परीक्षेपासून ते टायपिंग टेस्टचा कालावधी हा जवळपास 1.5 महिन्याचा होता। म्हणजेच आता आपली लेखी परीक्षा ही 26 एप्रिलला पार पडली। तिथून पुढे 1.5 महिना म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्यात आपली टायपिंग टेस्ट होऊ शकते विद्यार्थी मित्रांनो। तर मित्रांनो, अशी ही माहिती होती। अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओत। तोपर्यंत टाटा, बाय बाय, सी यू, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद।